तर हाथरस पीडिता अत्याचार प्रकरणाची पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गंभीर दखल घेतली. दोषींवरती कठोर कारवाई करण्याबाबत मोदींनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना सांगितलंय. तर या प्रकरणाच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना योगी आदित्यनाथ यांनी केली आहे. उत्तर प्रदेशचे गृह सचिव भगवान स्वरूप यांच्या अध्यक्षतेखाली यासाठी त्रिसदस्यीय एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. हाथरस पीडिता अत्याचार प्रकरणाची नरेंद्र मोदी यांनी गंभीर दखल घेतली असून दोषींवरती कठोर कारवाई करण्याबाबत मोदींनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांना सांगितलंय. या प्रकरणाच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना योगी आदित्यनाथ यांनी केल्याचंही कळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. राम, खरं तर आपण बघितलं का कुटुंबीय जे या मुलीचे आहेत त्यांचे स्टेटमेंट आणि पोलिसांचं स्टेटमेंट यात बऱ्याच अंशी तफावत आहे. मग तो गुन्हा नोंदवण्याची वेळ असो किंवा त्या मुलीवरती झालेले अत्याचार असो किंवा तिच्यावर झालेले अंत्यसंस्कार असो आणि आत्ता त्रिसदस्यीय एसआयटीची स्थापना सुद्धा योगी आदित्यनाथ यांनी केल्याचं कळतंय. या सगळ्या संदर्भात एकंदरीत अपडेट्स राम. शैलजा, खरं तर अत्यंत दुःखद आणि वाईट घटना होती ही. परंतु एकीकडे मानवी भावना आपण म्हटल्या तरी त्या कुटुंबाच्या वेदना, दुसरीकडे जे राजकारण चाललेलं आहे रात्रीपासून प्रियंका गांधीपासून काँग्रेसचे अनेक नेते तुटून पडलेले आहेत आणि भाजपकडून पण प्रत्युत्तर दिलं जात आहे, त्यामुळं राजकारण दुसरीकडे आहे. आणि तिसरं म्हणजे की सरकारची काही जबाबदारी नव्हती का? प्रशासन म्हणजे की ज्यावेळेस तिला सुरक्षा देण्याचं गरजेचं होतं त्यावेळेस सुरक्षा देण्यात आली नाही, त्यानंतर उपचार देणं गरजेचं होतं तर उपचारासाठी सुद्धा सफदरजंग रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, एम्समध्ये का नेण्यात आलं नाही, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि यानंतर सुद्धा तिला रातोरात अचानकपणे हाथरसला नेण्यात आलं आणि तिथे कुटुंबियांच्या घरापासून दूर असलेल्या ठिकाणी निर्जन स्थळी अंतिम संस्कार करण्यात आले. त्यामुळं सरकार नेमकं काय लपवतंय हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि असं लपून छपून का केलं जाते, दिवसा ढवळ्या का केलं जात नाही, सूर्य उगवल्यानंतर अंत्यसंस्कार करायचा असं जर तिचे कुटुंबीय म्हणत असतील तर मात्र प्रशासनानं काय ऐकलं नाही. म्हणजेच की कोणाचा दबाव आहे का, राजकारण याच्यामध्ये होते का, हा प्रश्न आहे. रात्रीपासून प्रियंका गांधी ते आत्तापर्यंत आत्तासुद्धा प्रियंका गांधी यांनी त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा केलेली आहे. कदाचित गांधी घराण्यामधलं कोणीतरी हाथरसला जाऊ शकतं, त्यांची भेट घेऊ शकतं, परंतु मुद्दा आहे की न्याय कसा मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे, योगी आदित्यनाथ यांनी टीम केलेली आहे. परंतु महत्वाचं आहे की ज्या चार जणांनी अतिशय अमानवीय क्रूर असं वर्तन केलेलं आहे, तिच्यावर अत्याचार केलेले आहेत, त्यांना कसं पकडता येईल हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. आणि योगी सरकार समोर हे आव्हान आहे, केवळ ती दलित समाजातील मुलगी म्हणून नाही तर समाज म्हणून एका महिलेबद्दल एका मुलीबद्दल अशी घटना घडलेली आहे आणि ही काळीमा फासणारी आहे पूर्ण देशासाठी. अगोदर जसा घटना घडल्या होत्या त्यापेक्षा विक्षिप्त अशी ही घटना आहे, त्यामुळे सरकार नेमकं याच्यामध्ये आता कसं प्रयत्न करतंय पोलिसांसमोर सुद्धा आव्हान आहे. पुढील काही तासामध्ये आरोपींना पकडावं लागेल, कारण आता या प्रकरणाने रंग जो आहे तो वेगळा घेतलेला आहे, अनेक दलित संघटना याच्यामध्ये तुटून पडलेल्या आहेत, कायदा सुव्यवस्थेची. नक्कीच राम, तुम्ही आमच्यासोबत असे जोडले गेलेले रहा. सध्या महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर या फोन लाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत. यशोमतीजी, उत्तर प्रदेशातील हाथरस मध्ये सामूहिक बलात्कार प्रकरणातील पीडितेचा काल मृत्यू झालेला आहे, या प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया. जे काही घटना घडली आहे उत्तर प्रदेशमध्ये ती खरोखर धक्कादायक आहे. अशा घटना त्या ठिकाणी वारंवार उत्तर प्रदेशमध्ये घडत आहेत आणि एक मागासवर्गीय समाजाच्या महिलेसोबत एवढं होतं. तर माझं असं म्हणणं आहे की महिला असते आणि ती कोणत्याही समाजाची असली तरी हे असं घडणं हे अतिशय वेदनादायक आणि धक्कादायक आहे. आपल्याला सगळ्यांनाच म्हणजे या देशामध्ये अशा घटना घडत आहेत हे लाजिरवाणं कृत्य त्या ठिकाणी आहे. एक आठवड्याच्या वर ती झुंजत होती या सगळ्या गोष्टी सोबत आणि तिथलं सरकार काहीच लक्ष देत नाही आहे याच खंतही या ठिकाणी मी व्यक्त करते. जे कोणी अपराधी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि ताबडतोबीनी लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. नक्कीच, धन्यवाद यशोमती ठाकूर, तुम्ही झी24 सोबत बातचीत केली यासाठी.